नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहताय ट्रिगोनोमेट्री फंक्शन्स. ओके, तर आपण पाठीमागे क्वेश्चन नंबर 1 आणि 2 मध्ये प्रिन्सिपल सोल्युशन्स पाहिले होते. ओके, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साठी. ओके, तर आता आपण जनरल सोल्युशन पाहणार आहोत. ओके, आता ही प्रिन्सिपल जे सोल्युशन होते ते कशाच्या बिटवीन होतं व फक्त 0 ते आणि कशामध्ये होतं तर 2 पायच्या काय होतं मिड मध्ये होतं. यस, ओके, असं म्हणजे थोडक्यात आपण 4 क्वाड्रंट घेतले होते. इथं 0 डिग्री, त्याच्यानंतर आपण इथं काय म्हणत होतो 2 पाय, म्हणजे ह्या 0 लक्षात घ्या 0 टू बिटवीन काय घेतला होता आपण थीटा, आणि ह्या 2 पायच्या बिटवीन घेतलं होतं प्रिन्सिपल सोल्युशन. ओके, मग आता जनरल सोल्युशन म्हणजेच काय, तर ही जनरल सोल्युशन म्हणजेच काय असणार, ह्या पेरिओडिसिटीवरती काय असणार यस. ओके, म्हणजे ह्याला काय नाही, थोडक्यात लिमिट नाही, थोडक्यात काय दिलं नाही ह्याच्यामध्ये आपल्याला यस. ओके, लिमिट दिलं नाही म्हणजे काय 2 पाय म्हणजे अजून एक्सटेंड, म्हणजे जसं की साइन थीटा 1/2 आपण कुठं बघितलं होतं 30 डिग्रीला, म्हणजे π/3 ला. ओके, म्हणजे फर्स्ट क्वाड्रंटमध्ये इथं असं बघितलं होतं आहे की नाही 30 डिग्री. यस, ओके, मग आता हे 30 डिग्री अजून पण सोल्युशन कुठं असणार आहे हे पॉझिटिव्ह, तर हिथं ह्या फर्स्ट क्वाड्रंटमध्ये, आणि ह्या काय असणार ह्या सेकंड क्वाड्रंटमध्ये काय असतो साइन पॉझिटिव्ह असतो. ओके, म्हणजेच π/3 ची किंमत अजून साइनला कुठं असणार तर ह्या सेकंड क्वाड्रंटमध्ये असणार का. ओके, मग आता जर मी टॉप पाय सोडून अजून पुढे गेलो तर काय हिथं भेटेल अजून एकदा, परत आणखीन कुठे भेटेल हिथं भेटेल, आणि परत एकदा आणखीन फिरून आलो तर म्हणजे रोटेशन जसं आपण कंप्लीट करत जाईल असं कितीतरी आपल्याला काय भेटतील हे जे सोल्युशन भेटतील. ओके, म्हणजे ह्याला काय थोडक्यात इन्फिनाइट मेनी सोल्युशन असू शकतात. यस, ओके, म्हणजेच काय तर जनरल सोल्युशन मध्ये काय असतं, ह्या पेरिओडिसिटीवरती काय केलं जातं जनरल सोल्युशन फाइंड केलं जातं. पण अशी आपण कितीतरी सोल्युशन फाइंड करू शकतो. ओके, म्हणजे प्रत्येक सोल्युशन मी तर काय लिहू शकतो का तर लिहू शकत नाही. त्यासाठी आपण एक काय केला जनरल काय केले आपण सोल्युशन तयार केले, म्हणजेच थेरम आहेत. आता हे थेरम नेमके कुठले कुठले आहेत तर साइन थीटा जर इज इक्वल टू जर साइन अल्फा आपण जर कम्पेअर केलं तर इज सोल्युशन काय तर थीटा इज इक्वल टू n पाय प्लस -1/n आणि अल्फा वेअर n बिलॉंग्स टू z. ओके, मग आता हा z म्हणजे नेमका काय तर z म्हणजे दिस इज द सेट ऑफ इंटिजर असतो. काय असतो तर z इज इक्वल टू काय असतो द सेट ऑफ इंटिजर. मग इंटिजर कुठले असतात पॉझिटिव्ह पण असू शकतात, निगेटिव्ह पण असू शकतात, आणि 0 पण असू शकतो. ओके, मग आता ह्या पॉझिटिव्ह व्हॅल्यू म्हणजेच काय तर नॅचरल नंबर पण असू शकतात त्याच्यामध्ये. यस, ओके, आणि इंटिजर पण काय असणार त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार. ओके, मग आता सेकंड जो थेरम आहे ते काय तो कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा. ओके, इज थीटा इज इक्वल टू 2n पाय किती तर 2n पाय प्लस मायनस असते, याला प्लस मायनस काय असणार आहे अल्फा वेअर n बिलॉंग्स टू काय असणार आहे z असणार आहे. ओके, यस, अँड टॅन थीटा इज इक्वल टू थर्ड थेरम आहे टॅन थीटा इज इक्वल टू टॅन अल्फा इज काय असणार आहे थीटा इज इक्वल टू n पाय प्लस अल्फा वेअर n बिलॉंग्स टू ऑल्सो z. आता इथं प्लस मायनस नाही, लक्षात घ्या इथं पण प्लस आहे, इथं पण फक्त काय प्लस आहे. इथं डायरेक्ट सोपं आहे एकदम, टॅन थीटा इज इक्वल टू टॅन अल्फाला एकदम सोपं आहे, फक्त काय करायचं n पाय प्लस काय करायचं अल्फा. आता कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फासाठी मात्र काय करायचे 2n पाय करायचं. ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त काय करायचं तुम्हाला 2n ऍड करायचं आणि इथं काय करायचं प्लस मायनस करायचं, आणि हा फक्त थीटा साइन थीटा लक्षात ठेवायचं वेगळं आहे काहीतरी, म्हणजेच काहीतरी n पाय प्लस फक्त काय -1/n आणि काय करायचं अल्फा फक्त लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर हे 3 थेरम वरतीच काय असणार आहेत आपले एक्झाम्पल असणार आहेत. ओके, म्हणजे हा साइन थीटा दिलाय आपल्याला, कॉस थीटा दिलाय, त्यानंतर टॅन थीटा दिलाय, कॉट थीटा. ओके, आता कॉट थीटासाठी इथं सोल्युशन आहे का म्हणजेच बघा कोसेक जर चुकून इथं आला तर एखादा पॉझिटिव्ह येऊ शकतो ना, कोसेक येऊ शकतो, शेक येऊ शकतो, म्हणजे त्याचं काय करायचं जर सेक आला तर त्याचं कॉसमध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे आपल्याला जनरल सोल्युशन भेटेल. ओके, आणि जर कोसेक जर आला तर लक्षात ठेवायचं कशामध्ये करायचं साइनमध्ये कन्वर्ट करायचं. बावड्या समजतंय का, कारण हे काय आहेत एक प्रकारचे एक खेळतात एकमेकाशी काय थोडक्यात पाहुणे आहेत, रिलेटिव्ह आहेत एकमेकाचे. येस, ओके, म्हणजे ते येणारच आहेत. ओके, मग एखादं चुकून तुम्हाला कोसेक तुमच्याकडे जर पाहुणा आला तर तुम्ही काय करायचं त्याचं कन्वर्ट काय करायचं त्या दुसऱ्या पाहुण्यामध्ये करायचं, म्हणजे साइन थीटामध्ये करायचं, मग तुम्हाला काय करता येतं यस यूज करता येईल का जनरल सोल्युशन फाइंड करू शकतो. ओके, टॅन थीटा म्हणजे ह्याचा पाहुणा नेक्स्ट कुठला क्वाड थीटा, मग क्वाड थीटाचं कन्वर्ट तुम्हाला काय करायला लागेल टॅनमध्ये करायला लागेल, तेव्हा तुम्ही काय करू शकता जनरल सोल्युशन त्याचं फाइंड करू शकता. ओके, मग आता आपण फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. ओके, तर फर्स्ट एक्झाम्पल काय दिले तर काय दिले आपल्याला साइन थीटा इज इक्वल टू काय दिले 1/2. ओके, म्हणजे आता ही व्हॅल्यू कसली आपली पॉझिटिव्ह आहे का ओके, मग आता ही व्हॅल्यू किती डिग्रीला असणार आहे 1/2 तर 30 डिग्रीला असती. यस, ओके, काय असती 1/2 असती, म्हणजे किती असणार 30 डिग्री म्हणजे किती असणार π/6 ला असणार का. यस, ओके, गॉट इट, म्हणजेच काय येणार मग देअरफॉर इथं म्हणतो मी वी हॅव किंवा वी नो दॅट असं म्हणा, वी नो दॅट साइन π/6 इज इक्वल टू काय असती 1/2 असती. ओके, मग देअरफॉर जर आपण कम्पेअर केलं तर 1/2 म्हणजेच काय असणार साइन थीटा. ओके, मग काय लिहितो तुम्ही साइन
π/6 इज इक्वल टू काय येणार आपलं साइन थिटा. ओके, किंवा लिहिताना असं लिहा तुम्ही की साइन थिटा इज इक्वल टू, थोडक्यात साइन थिटा इज इक्वल टू काय येणार मग आपलं साइन काय येणार π/6 येणार. ओके, यस. मग देअरफॉर द जनरल सोल्युशन काय म्हणतोय मी, देअरफॉर द जनरल सोल्युशन ऑफ साइन थिटा इज इक्वल टू साइन अल्फा इज काय असतं तर थिटा इज इक्वल टू काय असतं n प्लस काय -1/n आणि काय असतो अल्फा असतो. ओके, इथं लिहिताना असं लिहायचं वेअर n बिलॉंग्स टू काय लिहायचं z, म्हणजे दिस इज द सेट ऑफ इंटिजर असतो. यस, मग आता माझं सोल्युशन काय लिहू, मग देअरफॉर द जनरल सोल्युशन. ओके, मग देअरफॉर जनरल सोल्युशन ऑफ. ओके, मग थिटा आता लक्षात घ्या, थिटा इज इक्वल टू आपण काय म्हणतोय थिटा इज इक्वल टू n प्लस -1/n. मग अल्फा माझी व्हॅल्यू काय असेल जर कम्पेअर करा, अल्फा काय असणार व्हॅल्यू माझी ह्याच्याबरोबर कम्पेअर करा, साइन थिटा इज इक्वल टू साइन अल्फा, म्हणजे अल्फाची किंमत काय असणार माझी π/6 असेल. मग इथं फक्त काय करायचं तुम्हाला अटॅच π/6 काय राहायचे आणि इथं लिहायचं वेअर n बिलॉंग्स टू काय असतो z असतो. ओके, मग देअरफॉर फायनल सोल्युशन लिहिताना तुम्ही कसं लिहिणार, देअरफॉर द जनरल सोल्युशन. ओके, मग देअरफॉर जनरल सोल्युशन ऑफ साइन थिटा इज इक्वल टू 1/2 इज काय येणार थिटा इज इक्वल टू काय येणार n प्लस -1/n आणि अल्फा म्हणजे काय आला 6 आणि वेअर इथं काय लिहायचे तुम्ही n बिलॉंग्स टू काय लिहायचे z. ओके, आलं का लक्षात. ओके, मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं हे थेरम मात्र काय करायचे लक्षात ठेवायचे आहेत. ओके, तर तुम्हाला एकदम इझिली तुम्ही सोल्युशन फाइंड करू शकता. ठीक आहे, हे कॉमन व्हॅल्यू आहेत तुम्हाला 10वी मध्ये 10 मध्ये पण झालेत 11 मध्ये पण झालेत. ओके, म्हणजे तुम्हाला थोडक्यात काय हे चान्स मार्क मिळवण्यासाठी यस आहे तुमच्याकडे. ठीक आहे, यस गॉट इट. चला लिहून घ्या आणि त्याच्यानंतर आपण कॉस थिटा त्यानंतर टॅन थिटा आणि UV कॉट थिटा आपण सॉल्व्ह करणार आहोत. ओके, यस चला क्विकमध्ये समजते का. कोणाला काही शंका आहेत का, नाही ना. येस, ओके झालं सगळ्यांचं. चला ओके, तर आपण नेक्स्ट क्वेश्चन काय करणार आहोत सॉल्व्ह करणार आहोत. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला काय दिलाय तर कॉस थिटा इज इक्वल टू काय दिले तुम्हाला काय दिले √3/2 दिले आणि हा पण काय आहे तुमचा इजी आहे. ठीक आहे, येस ओके. मग जे सेकंड दिले आपण ते नोटेट करूया. ठीक आहे, तर कॉस थिटा इज इक्वल टू √3/2 हे व्हॅल्यू कधी असते तर हे माहीत पाहिजे तुम्हाला. ओके, मग इथं लगेच आपल्याला जर आठवत नसेल एक ठराविक व्हॅल्यू काय करायच्या लिहून ठेवायच्या लक्षात घ्या. ओके, आणि इथं किती 60 डिग्री, इथं तुमचा किती कॉस थिटा किती असतो 0, आपल्याला माहिती आहे हा किती असतो 1/2, हा किती असतो √3 आणि हा 45 डिग्रीला म्हणजे काय असतो 1/√2 असतो. म्हणजे हा काय येईल तुमचा √3/2, इथं काय ना तुमचं 1/2 आणि ही काय व्हॅल्यू आहे तीच असते. ओके, हे चार्ट काय करायचा लिहूनच ठेवायचा लक्षातच ठेवायचा. एक जरी व्हॅल्यू असली तर बाकीच्या आपोआप व्हॅल्यू तुम्हाला येणार आहेत. म्हणजे फक्त साईनचीच लक्षात ठेवा, बाकीची कॉस काय करायचं परत रिव्हर्स करून घ्यायची व्हॅल्यू. ठीक आहे, मग आता √3/cos तुमची कितीला आहे व्हॅल्यू तर 30 डिग्री म्हणजेच किती त्याला आपण काय म्हणतो π/6 लाच म्हणतो का. ओके, म्हणजे ऑलरेडी इथं तशीच होती 30 डिग्रीला काय होती ही तुमची 1/2 होती आहे की नाही. मग आता ही 30 डिग्रीला किती असणार आहे तुमची √3/2 ला असणार म्हणजे π/6 ला असणार आहे. ठीक आहे, मग देअरफॉर वी नो दॅट लिहिताना असं लिहायचे वी नो दॅट. यस ओके, कॉस π/6 इज इक्वल टू काय असते √3 काय असते 2 असते. ओके, मग देअरफॉर कॉस थिटा इज इक्वल टू काय येणार आपली कॉस काय येणार π/6 येणार. येस ओके, मग आता मला सांगा जनरल सोल्युशन काय लिहू द जनरल सोल्युशन. ओके, देअरफॉर जनरल सोल्युशन ओके इज काय असणार कॉस थिटा इज इक्वल टू कॉस अल्फा इज असं पाहिजे. द जनरल सोल्युशन कॉस थिटा इज इक्वल टू कॉस अल्फा इज काय येईल थिटा इज इक्वल टू 2n झाले ना आपण प्लस आणि काय घेतले प्लस मायनस अल्फा वेअर काय असणार आहे n बिलॉंग्स टू z असणार. येस ओके, मग देअरफॉर आता जनरल सोल्युशन मला सांगा काय येईल मग द जनरल सोल्युशन इज थिटा इज इक्वल टू 2n प्लस मायनस अल्फा काय कन्सिडर करणार ह्याच्याबरोबर ही इक्वेशन काय करा कम्पेअर करा. मग अल्फा इज इक्वल टू काय आलं π/6 आलं आणि वेअर काय म्हणणार n बिलॉंग्स टू काय म्हणायचं तुम्ही z म्हणायचे. ठीक आहे, मग देअरफॉर द जनरल सोल्युशन ओके फायनली त्यांना असेलच द जनरल सोल्युशन ऑफ कशाचं तर कॉस थिटा इज इक्वल टू √3/2 इज थिटा इज इक्वल टू बरोबर 2n प्लस मायनस अल्फा म्हणजे π/6 आणि काय लिहायचं वेअर
n बिलॉंग्स टू झेड. ओके, म्हणजे झेड म्हणजे काय कळलं ना तुम्हाला नक्की. यस, ओके. तर हे काय झालं आपलं फायनल सोल्युशन. ओके, कॉट इट. कुणाला काय शंका आहे का? ओके, फक्त काय करायची एक व्हॅल्यू तुम्हाला फक्त माइंड झाली की संपला विषय. फक्त इथं काय करायची ती पुटअप करायची. सो इझिली एकदम सोपं झालं. ठीक आहे. त्यानंतर थर्ड आपण घेऊया tan θ = 1/√3. ठीक आहे. इट व्हॉट इट. हां, चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. एकदम सोपा आणि एक आहे इझी पार्ट आहे. ठीक आहे. यस, चला. हां, आता जो नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे तो पण काय एकदम सो इझी आहे की नाही. ठीक आहे. काय आहे तर tan θ थर्ड दिलं आहे आपल्याला. येस, ओके. थर्ड इज tan θ = 1 काय असती √3 दिले. बरं, आता ही कितीला असती हां हे माहीत पाहिजे. मग tan θ = काय असतं sin θ cos θ असतं. म्हणजे √3 खाली आलं पाहिजे, लक्षात घ्या. मग अशी इथे कुठं व्हॅल्यू दिसते तुम्हाला ही √3 वरती आहे म्हणजे काय असणार आहे π/6च परत आले. ठीक आहे. ओके, मग इथं काय येणार sin हां θ काय म्हणतो आपण cos θ. तर इथं काय करा कम्पेअर करा 1/2 डिवाइड ही व्हॅल्यू करा √3/2 म्हणजेच काय येईल 1/2. हां ही काय जाईल वरती जाईल म्हणजेच काय ना इथं √3 दिस गेट कॅन्सल म्हणजे काय येईल 1/√3. ओके, म्हणजे असं तुम्ही एकदम इझिली फाइंड करू शकता का नाही. यस, ओके. मग ही कितीला व्हॅल्यू आपली होती 30 डिग्रीला घेतली म्हणजे किती आली परत π/6 आली का. ओके, मग देअरफॉर असं म्हणू शकता तुम्ही हां वी नो दॅट काय माहिती आहे तुम्हाला. हां, तर tan π/6 = काय असते 1/√3 व्हॅल्यू असते. ओके, मग देअरफॉर आता काय करणार मग tan θ = मी काय लिहिणार मग देअरफॉर tan θ = काय लिहिणार मी tan काय लिहिणार π/6 लिहिणार. ओके, मग आता मग सांगा जनरल सोल्युशन काय आपलं हां n पाय प्लस मायनस आहे का तर नाही आहे. मग इथं लिहिताना लिहायचं आहे द जनरल सोल्युशन. ओके, मग देअरफॉर द जनरल सोल्युशन ऑफ कशाचं हां tan θ = tan अल्फा इज काय असते हां तर θ = काय असते n पाय प्लस अल्फा. ओके, वेअर n बिलॉंग्स टू काय असते झेड असतं. ओके, मग आता फायनल सोल्युशन लिहिताना कसं लिहिणार मी हां द जनरल सोल्युशन. अरे सोपा पार्ट आहे रे भावड्या. ओके, काय हां ऑफ जनरल सोल्युशन ऑफ काय येईल मग देअरफॉर जनरल सोल्युशन इज असल्या देअरफॉर जनरल सोल्युशन इज हां θ = काय ना मग n पाय प्लस अल्फा म्हणजे कम्पेअर करा ही व्हॅल्यू आणि काय करायची ही व्हॅल्यू कम्पेअर करा म्हणजे अल्फा = करणार हां यस π/6. ओके, मग वेअर काय म्हणणार n बिलॉंग्स टू झेड. ओके, लिहिताना फायनल सोपे पार्ट द जनरल सोल्युशन बरोबर ऑफ कशाचं हां tan θ = 1/√3 इज हां θ = बरोबर n पाय प्लस π/6. ओके, मग वेअर काय लिहिणार n बिलॉंग्स टू झेड लिहून टाकायचं संपला विषय. ओके, म्हणजे हे फायनल सोल्युशन काय आलं आपलं हां यस व्हॉट इट. ओके, एकदम सो इझी पार्ट आहे काहीच अवघड नाही. हा ट्रिगोनोमेट्री फंक्शन. आता राहिला कुठला cot θ = 0. आता हे सांगितलं ह्याचा पावना कुठला आहे हां tan वाला आहे त्याच्याशी आपण काय करणार आहोत कम्पेअर करणार आहोत. ओके, चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये. सो इझी आहे पार्ट काही अवघड नाही याच्यामध्ये. ठीक आहे. यस, चला झालं का हां समजतंय ना हां समजतंय का हां समजतंय ना. चला ओके, तुम्हाला इकडे सगळ्यांना कळतंय. चला ऑनलाईनवाले चला अभ्यास करायचा तुम्ही पण. यस, ओके, चला ओके झालं का हां एकदम सोपा पार्ट आहे एकदम इझिली आहेत काय हे ट्रिगोनोमेट्री हां काही अवघड नाही आहे. ठीक आहे. आता जो आहे नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो आपला हां यस काय आहे हां cot θ = 0 हा फोर्थ क्वेश्चन आहे. मग आता हा कशाचा पाऊण आहे मला सांगा बरं tan रिलेटेड आहे का मग त्याचं कन्वर्ट तुम्हाला काय करायला लागेल tan मध्ये करायला लागेल. ओके, म्हणजे cot θ = काय असणार 0 असणार. ठीक आहे, आपल्याला ह्याचं कन्वर्ट करायचं tan θ मध्ये. मग काय tan θ = 1 काय असणार cot θ म्हणजेच काय येईल 1/0 म्हणजेच काय येणार इन्फिनिटी. ओके, म्हणजे काय येणार नॉट डिफाईन. मग हा नॉट डिफाईन हां कुठं असणार आहे ते बघितलं पाहिजे. ओके, बघा 0/1 म्हणजे इथं काय येतं 0 येतोय म्हणजे इथं नसणार आहे. ओके, मग राहिला कुठं आता 90 डिग्रीला चेक करायचं. ओके, 90 डिग्रीसाठी आपल्याला हां कॉस साईन 90 डिग्रीला काय असतो इथं 1 असतो आणि हा काय असतो 0 म्हणजे 1/0 म्हणजेच काय येणार 90 डिग्री येणार म्हणजे 90 डिग्री म्हणजेच काय हो हां यस π/2 ला असणार बरोबर का. यस गॉट इट हां π/2. मग देअरफॉर इथं लिहिताना आपण असं लिहूया tan हां π/2 = नॉट डिफाईन. इथं काय म्हणतो आपण नॉट डिफाईन आहे. ठीक आहे हां म्हणजे इन्फिनिट थोडक्यात म्हणजे π/2 ला असणार. ओके यस समजलं का हां. मग देअरफॉर आता बघा मग जनरल सोल्युशन ह्याच्यासाठी काय असणार आहे आपलं देअरफॉर दी जनरल सोल्युशन ऑलरेडी आपण tan ला घेतलेलं आहे पाठीमागे आहे का नाही. द जनरल सोल्युशन ऑफ हां tan θ = काय येणार tan अल्फा इज काय असतं
हां तर थीटा इज इक्वल टू काय असतं एन पाय प्लस अल्फा अँड बिलॉंग्स टू काय असतं वेअर एन बिलॉंग्स टू झेड. ओके, मग आता इथं कम्पेअर करताना कसं करणार मी सोल्युशन. देअरफॉर लक्षात घ्या टॅन थीटा इज इक्वल टू काय करणार मी टॅन पाय बाय बो बरोबर काय करणार कम्पेअर करणार. लक्षात घ्या. ठीक आहे. येस गॉट इट. हां मग आता माझं सोल्युशन काय आहे मग. देअरफॉर द जनरल सोल्युशन. ओके एकदम सोपा पाठ आहे. द जनरल सोल्युशन ओके इज ओके काय येईल थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस आता अल्फा म्हणजेच काय पाय बाय 2 इथं काय म्हणणार पाय बाय 2 आणि वेअर काय म्हणणार आपण एन बिलॉंग्स टू काय म्हणणार झेड. ओके मग देअरफॉर सोपं पाठ आहे लक्ष दे पुढं. कुजबुज करू नका रे. द जनरल सोल्युशन ऑफ कॉट थीटा इज इक्वल टू 0 ओके इज काय येणार थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस पाय बाय 2 वेअर एन बिलॉंग्स टू काय असणार आहे झेड. आणि हे काय झालं माझं फायनल सोल्युशन. लक्षात घ्या. ठीक आहे. हा काय आपला एन पाय आहे इथं प्लस काय येणार पाय बाय 2 आणि वेअर एन बिलॉंग्स टू 0. ओके तर हे समजलं कन्सेप्ट. तर हवा काय होता आपलं जनरल सोल्युशन आपण काय केलं सगळ्यांचं फाइंड केलं. ठीक आहे. त्याच्यामध्ये साइन थीटा असेल कॉस थीटा असेल टॅन थीटा असेल कॉट थीटा. इथं काय करायचे ऑदर द ट्रिगोनॉमेट्री सोडून म्हणजे हे थेरम सोडून जर आले साइन थीटा कॉस थीटा आणि टॅन थीटा जसं की परत एकदा सांगतो जर कोसेक थीटा आलं तर काय करणार साईनमध्ये कन्वर्ट करणार सेक थीटा आलं तर काय करणार कॉसमध्ये कन्वर्ट करणार आणि कॉट आलं तर काय करायचं तुम्ही टॅनमध्ये काय करायचं त्याचं कन्वर्ट करायचं. ओके आजचा पाठ तुम्हाला समजला चांगल्यापैकी. ओके जर आजचं लेक्चर तुम्हाला जर आवडलं असेल तर काय करायचं नक्की लाईक करायचं शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लक्षात घ्या. आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा काय करायचं तुम्ही प्रयत्न करा त्यांना काय करा शेअर करा. ओके यस तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. यस.